last lecture we have seen about the vibrational spectroscopy. That is introduction about the vibrational spectroscopy. आपण मागच्या वेळेस व्हायब्रेशनल स्पेक्ट्रोस्कोपी पाहिलं होतं, म्हणजे पाहत होतो. तर so in vibrational spectroscopy we have studied about the Hooke's law, that is restoring force is directly proportional to the displacement. Okay, the direction of restoring force is opposite to that of the displacement, and therefore we obtain a parabolic equation. Then according to quantum mechanics, the vibrational energy levels are quantized. आपल्याला माहित होतं की vibrational energy level जे आहेत त्या quantized असतात, म्हणजे फिक्स असतात एनर्जी. म्हणजे व्हायब्रेशनल एनर्जी लेवलच्या ज्या एनर्जी असतात त्या फिक्स असतात, म्हणजे त्याची एनर्जी जी आहे ती फिक्स असते प्रत्येक. अँड इट इज गिवन बाय EV is equal to V plus half into H nu. Okay, where nu is the frequency and this V, हा जो V आहे हा V काय आहे, व्हायब्रेशनल क्वांटम नंबर. दिस V is the vibrational quantum number. हा जो V आहे हा V जो आहे तो व्हायब्रेशनल क्वांटम नंबर आहे. and this nu, it is a nu, it is not a V. हा न्यू जो आहे तो फ्रिक्वेन्सी आहे. ओके, दॅट इज कॉल्ड एज व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी. तर हे जे इक्वेशन मिळालं आपल्याला हे क्वांटम मेकॅनिक्स मधून मिळालेलं इक्वेशन आहे. ठीक आहे, दॅट इज EV इज इक्वल टू V प्लस हाफ इंटू H न्यू. दिस इक्वेशन वी गेट फॉर द व्हायब्रेशनल एनर्जी लेवल फॉर ए हार्मोनिक ऑसिलेटर. हार्मोनिक ऑसिलेटर कन्सिडर केला आपण. हार्मोनिक ऑसिलेटर म्हणजे काय, ज्याचं ऑसिलेशन जे आहे ते पिरियडिक असते. पिरियडिक म्हणजे एका पर्टिक्युलर समजा आपण हे घेतलं, सिंपल पेंडुलम जर घेतला आपण, तर ते पेंडुलमचं जे मोशन आहे ते पिरियडिक मोशन आहे. समजा आपण शिलाई मशीन जेव्हा घेतो त्याची सुईचं जे मोशन आहे ते कंटिन्युअस मोशन आहे अँड इट इज अ पिरियडिक मोशन. त्याच पिरियडला ते म्हणजे ऑसिलेट होत असते. सो दॅट टाइप ऑफ मोशन इट इज कॉल्ड एज अ सिंपल हार्मोनिक मोशन. ओके, हार्मोनिक मोशन म्हणजे काय, पिरियडिक मोशन. एका पिरियडिक टाइमलाच ते त्या म्हणजे इक्विलिब्रियम पोझिशन वरती येईल, पुन्हा जाईल. या पद्धतीचं जे मोशन आहे त्याला आपण त्या पिरियडिक मोशनलाच आपण सिंपल हार्मोनिक मोशन म्हणतो. तर दिस इक्वेशन वी गेट फ्रॉम क्वांटम मेकॅनिक्स फॉर ए व्हायब्रेशनल एनर्जी लेवल. व्हायब्रेशनल एनर्जी लेवलची जी एनर्जी आहे त्याच्यासाठीचं हे इक्वेशन आपल्याला क्वांटम मेकॅनिक्सने दिलेलं आहे. ओके, नाव इन दिस इक्वेशन न्यू इज द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन. न्यू जे आहे ते फ्रिक्वेन्सी आहे. तर ते न्यू आपल्याला माहित आहे. व्हॉट इज न्यू, न्यू इट इज इक्वल टू द फ्रिक्वेन्सी दॅट इज न्यू is equal to काय असते, velocity of light, that is c divided by lambda. Okay, now we know that 1 upon lambda म्हणजे काय, nu bar it is the wave number, so we can write it as nu is equal to c into nu bar. Okay, nu bar म्हणजे काय, wave number. In case of oscillation मध्ये this nu bar it is represented by omega. Okay, so nu bar it is represented by omega e. Okay, so this is the equilibrium frequency. This is called as equilibrium frequency. We know that wave number and frequency are similar to each other. फ्रिक्वेन्सी आणि वेव्ह नंबर जवळपास सारखाच असते आणि वेव्ह नंबरचं जे युनिट आहे दॅट इज सेंटीमीटर इनवर्स. सो इथे व्ही न्यू इज इक्वल टू सी इंटू न्यू बार येतं. तर न्यू बारच्या ठिकाणी आपण ऑसिलेशन असल्यामुळे काय लिहिलं आहे, ओमेगा ई. ओके, where omega e is equilibrium frequency in terms of wave number. So this equation 4 we can write it as EV is equal to, EV म्हणजे vibrational quantum number, V is a vibrational quantum number, is equal to V plus, it is V plus half into H into, आता न्यूच्या ठिकाणी काय लिहू शकतो आपण, C into ओमेगा. ओके, न्यूच्या ठिकाणी आपण C इंटू ओमेगा ई लिहू शकतो. तर न्यूच्या ठिकाणी आपण C इंटू ओमेगा ई लिहिलं. सो वी गेट दिस इक्वेशन. सो दिस इज द एनर्जी इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इनवर्स. ओके, आपल्याला ही जी एनर्जी मिळाली कशाच्या टर्म मध्ये मिळाली, सेंटीमीटर इनवर्सच्या टर्म मध्ये मिळाली. ओके, त्या पद्धतीने आपण एनर्जी काढली इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इनवर्स. कशाची काढली एनर्जी, व्हायब्रेशनल एनर्जी लेवल इन केस ऑफ सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर. ओके, आवाज येत आहे का माझा? हॅलो हॅलो हॅलो, येस सर. आवाज येत आहे का? हो. हा, सेंटीमीटर इनवर्सच्या ह्याच्यामध्ये आपण एनर्जी काढली. आता हे जे व्ही आहे
V is vibrational quantum number. Its value ranges from 0, 1, 2, 3, etc. ओके, याची जे व्हॅल्यू आहे या इंटिजर व्हॅल्यूज असतात अँड इट रेंजेस फ्रॉम 0, 1, 2, 3 या पद्धतीने. तर आपण समजा व्हॅल्यू वेगवेगळ्या पुट केल्या व्हीच्या. बाय पुटिंग द व्हॅल्यू ऑफ व्ही, suppose if we put v is equal to 0, then it becomes e0 is equal to इथे 0 म्हणजे काय राहील हाफ इंटू एच सी ओमेगा ई. E0 is equal to half into hc omega e. समजा v is equal to 1 पुट केलं आपण तर we get v1 is equal to 3/2 into 3/2 येईल ना. इथे 1 घेतला तर 2 into 1 2 2 plus 1 3 3/2 हे तुम्हाला करता येतं. सो E1 is equal to 3/2 hc omega e. सिमिलरली इफ वी पुट v is equal to 2, v is equal to 2 ठेवलं काय मिळेल आपल्याला बेदुनी 4 4 आणि 5 5/2 5/2 5/2 hc omega e या पद्धतीने. सो वी गेट डिफरंट एनर्जी लेवल्स बाय पुटिंग द व्हॅल्यूज ऑफ v. व्हीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यू जर आपण पुट केल्या तर आपल्याला वेगवेगळे एनर्जी लेवल्स मिळतात. वेगवेगळ्या एनर्जी लेवलची एनर्जी आपल्याला मिळते. ठीक आहे. समजा आपल्याला v इज इक्वल टू 1 या व्हायब्रेशनल एनर्जी लेवलची एनर्जी काढायची असेल तर v इज इक्वल टू 1 पुट करा या इक्वेशन मध्ये. आपल्याला काय मिळेल 3/2 इंटू 3/2 इंटू एच सी ओमेगा ई या पद्धतीचं मिळेल. बरोबर आहे. समजा तुम्ही v इज इक्वल टू 2 पुट केलं तर v इज इक्वल टू 2 ह्या व्हायब्रेशनल एनर्जी लेवलची जर एनर्जी आपल्याला पाहिजे असेल तर v इज इक्वल टू 2 पुट करा. वी गेट 5/2 इंटू एच सी ओमेगा ई. ओके, या पद्धतीची आपल्याला एनर्जी मिळते. जर आता तुम्ही या दोघांचं सेपरेशन पाहिलं म्हणजे समजा E2 मायनस E1 केलं किंवा E1 मायनस E0 केलं तुम्ही दोघांमधलं अंतर डिस्टन्स पाहिलं किंवा दोन मधलं एनर्जी गॅप जर पाहिला तुम्ही किंवा सेपरेशन पाहिलं दोन एनर्जी लेवलचं व्हायब्रेशनल एनर्जी लेवलचं तर यू विल ऑब्झर्व दॅट the difference between E1 minus E0 it will become hc omega e. ठीक आहे, hc omega e किंवा 5/2 minus 3/2 hc omega e जर केलं तुम्ही हे तर तुम्हाला त्याचा जो डिफरन्स मिळेल तो मिळेल 2/2 2 2 कॅन्सल होऊन जाईल आणि तुम्हाला जो डिफरन्स मिळेल तो काय मिळेल ehc omega e. म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला की व्हायब्रेशनल एनर्जी लेवल ज्या असतात हार्मोनिक ऑसिलेटरच्या दे आर इक्वली स्पेस. दोन्ही कोणत्याही दोन व्हायब्रेशनल एनर्जी मधलं जर तुम्ही सेपरेशन पाहिलं सेपरेशन पाहायचं राहिलं काय करायचं व्हायब्रेशनल एनर्जी वरची व्हायब्रेशनल एनर्जी जी आहे त्याची एनर्जी मायनस त्याच्या खालची व्हायब्रेशनल एनर्जी जी आहे त्याची एनर्जी त्याचा डिफरन्स पाहायचा म्हणजे मायनस करायचं E2 मायनस E1 किंवा E1 मायनस E0 या पद्धतीने करायचं. सो यू विल गेट धिस क्वांटिटी दॅट इज hc ओमेगा e. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की each two vibrational energy levels are separated by energy that is equal to hc omega e. हे लक्षात ठेवा याच्यामध्ये येऊ शकते. The difference between vibrational energy level, the energy of vibrational energy level is hc omega e. ठीक आहे. नाव आता आपल्याला असं लक्षात येईल की क्वांटम मेकॅनिक्स किंवा क्लासिकल मेकॅनिक्स काय म्हणतं जेव्हा ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर असतं कोणत्याही वस्तूचं जेव्हा ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर असेल तेव्हा त्याच्या सगळ्या प्रकारच्या एनर्जी झिरो होऊन जाईल. ठीक आहे. अकॉर्डिंग टू क्लासिकल मेकॅनिक्स काय म्हणतात आपल्याला की जेव्हा ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर जेव्हा राहील म्हणजेच काय ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर म्हणजे -273 केल्विन एवढं जेव्हा टेम्परेचर राहील तेव्हा मॉलिक्यूल मधल्या सगळ्याच प्रकारच्या ज्या एनर्जी असतील रोटेशनल असो व्हायब्रेशनल असो कोणत्याही असो ज्या एनर्जी असतील त्या कोणत्या होऊन जाईल झिरो होऊन जाईल. बट क्वांटम मेकॅनिक्स टेल्स अस दॅट क्वांटम मेकॅनिक्स काय सांगते आपल्याला पहा जेव्हा v इज इक्वल टू 0 राहील म्हणजे v व्हायब्रेशनल एनर्जी 0 जेव्हा राहील तेव्हा E0 त्याची एनर्जी किती राहील हाफ इंटू hc ओमेगा e एवढी एनर्जी राहील. म्हणजे ऍब्सोल्यूट झिरो जेव्हा टेम्परेचर असेल तेव्हा सुद्धा त्या मॉलिक्यूल मध्ये व्हायब्रेशन चालू राहील असं काय सांगते आपल्याला क्वांटम मेकॅनिक्स. ठीक आहे. क्लासिकल मेकॅनिक्स आपल्याला सांगते की सगळ्या प्रकारच्या एनर्जी झिरो होऊन जाईल बट अकॉर्डिंग टू क्वांटम मेकॅनिक्स बाकीच्या एनर्जी सगळ्या झिरो राहतील पण त्याचे व्हायब्रेशन चालूच राहील. ठीक आहे. म्हणजेच फॉर v इज इक्वल टू 0 v इज इक्वल टू 0 जेव्हा आपण इथे पुट करतो तेव्हा आपल्याला एनर्जी किती मिळत आहे हाफ इंटू hc ओमेगा ई एवढी एनर्जी मिळते आपल्याला. ठीक आहे. या एनर्जीला म्हणतो आपण 0 पॉइंट एनर्जी. ओके, या एनर्जीला आपण म्हणतो 0 पॉइंट एनर्जी.
when v is equal to 0, जेव्हा v ची व्हॅल्यू 0 असेल तेव्हा E0 becomes half into hc omega e. This energy, it is called as 0 point energy, and it is defined as the minimum amount of energy associated with a vibrating molecule. सगळ्यात कमी एनर्जी व्हायब्रेटिंग मॉलिक्यूल जो व्हायब्रेट होता है मॉलिक्यूल त्याची सगळ्यात कम एनर्जी जी आहे त्याला म्हणतो आपण 0 point एनर्जी, जी की v इज इक्वल टू 0 पुट केल्यानंतर आपल्याला मिळते. ओके, सो 0 point एनर्जी इट इज डिफाइंड एज द मिनिमम अमाउंट ऑफ एनर्जी associated with the vibrational energy, vibrating molecule. Okay, this energy exists with a molecule even at absolute zero temperature. म्हणजे टेम्परेचर आपण ऍब्सोल्यूट झिरो जरी केलं तरी त्या मॉलिक्यूल मध्ये व्हायब्रेशन दिसेल आपल्याला. ठीक आहे, व्हेन ऑल अदर फॉर्म्स ऑफ एनर्जी बिकम झिरो. बाकी सगळ्या फॉर्म्स एनर्जी, सगळ्या प्रकारच्या ज्या एनर्जी आहेत त्या सगळ्या झिरो राहतील, पण त्या मॉलिक्यूलचं व्हायब्रेशन चालू राहील ऍट ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर ऑल्सो. ओके, सो दिस एनर्जी इट इज कॉल्ड एज व्हायब्रेशनल 0 point एनर्जी. आता पहा, आता आपण हा पॅराबोला काढला होता मागच्या वेळेस, कारण आपला जो एनर्जी कर्व मिळाला हा पॅराबोलिक कर्व मिळाला होता. आता इथे आपण v इक्वल टू 0 याच्यासाठी एनर्जी किती निघाली आपल्याला, हाफ इंटू एच सी ओमेगा ई. v इज इक्वल टू 1 साठी एनर्जी किती निघाली, 3/2 एच सी ओमेगा ई. एच सी आपण इथून स्किप केला आहे, तुम्ही लिहू शकता एच सी ओमेगा ई. ओके, v इक्वल टू 2 पुट केलं तर एनर्जी किती मिळाली, 5/2 ओमेगा ई एच सी ओमेगा ई. ठीक आहे, v इक्वल टू 3 पुट केलं तर काय मिळेल एनर्जी, 7/2 एच सी ओमेगा ई. v इक्वल टू 4 पुट केलं तर काय मिळेल, 9/2 ओमेगा ई. आणि v इक्वल टू 5 पुट केलं तर काय मिळेल, 11/2 omega e. So these are the energies we obtain by putting the value of v. So we get such type of graph. आता कोणत्याही दोन एनर्जी मधला जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स हा किती आहे, कोणत्याही दोन एनर्जी मध्ये जो डिफरन्स आहे सेपरेशन या एनर्जी मधलं किती आहे, एनर्जी सेपरेशन एच सी ओमेगा ई एवढं सेपरेशन आहे दोन्ही एनर्जी मध्ये. म्हणजे कोणत्याही दोन एनर्जी मधलं सेपरेशन जे आहे ते कॉन्स्टंट आहे ना. म्हणून या आपण काय म्हणू की या ज्या एनर्जी लेवल्स आहे दे आर इक्वली स्पेस्ड. ओके, म्हणून आपण असं म्हणू शकतो की द एनर्जी लेवल्स आर इक्वली स्पेस्ड अँड द सेपरेशन बिटवीन एनी टू व्हायब्रेशनल एनर्जी लेवल्स इज एच सी ओमेगा ई. ओके, आता सिलेक्शन रूल्स काय राहील प्युअर व्हायब्रेशनल स्पेक्ट्रोस्कोपीसाठी. आपल्याला माहिती आहे की व्हायब्रेशन स्पेक्ट्रोस्कोपीसाठी जे महत्वाची कंडिशन आहे दॅट इट्स डायपोल मोमेंट मस्ट चेंज ऑन व्हायब्रेशन. मॉलिक्यूलचं व्हायब्रेशन नंतर त्याचं जे डायपोल मोमेंट जे आहे ते चेंज झालं पाहिजे. ही पहिली कंडिशन आहे आपली, दॅट इज अ सिलेक्शन रूल फर्स्ट. ओके, फॉर ए व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा द dipole moment of a molecule must change on vibration. Okay, so the first and foremost condition for getting vibrational spectra is that the dipole moment of a molecule must change due to vibration. The molecule need not have a permanent dipole moment, but change in dipole moment should not be zero. Molecule ला permanent dipole moment असलाच पाहिजे असं नाही, पण तो मॉलिक्यूल व्हायब्रेट झाल्यानंतर त्याचा डायपोल मोमेंट चेंज झाला पाहिजे किंवा झिरो नसला पाहिजे. ठीक आहे, सो दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन फॉर ए मॉलिक्यूल टू गेट अ व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा. हीच कंडिशन आपण रोटेशन स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये सुद्धा पाहिलेली आहे. रोटेशन स्पेक्ट्रा सुद्धा मिळण्यासाठी त्याचा डायपोल मोमेंट काय पाहिजे आपल्याला, चेंज झाला पाहिजे. ठीक आहे, सो दीज आर द कंडिशन, दिस इज द कंडिशन फॉर ए मॉलिक्यूल टू गेट अ व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा, दॅट इट्स डायपोल मोमेंट मस्ट चेंज ऑन व्हायब्रेशन. व्हायब्रेशन मुळे त्याचा डायपोल मोमेंट काय झाला पाहिजे, चेंज झाला पाहिजे. ठीक आहे, सो दिस इज द इम्पॉर्टंट कंडिशन. सेकंड कंडिशन कोणती आहे, चेंज इन व्हायब्रेशनल एनर्जी लेवल, चेंज इन व्हायब्रेशनल क्वांटम नंबर शुड बी युनिटी. डेल्टा व्ही ची व्हॅल्यू ±1 झाली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय की याचं जे ट्रान्झिशन होत आहे, मॉलिक्यूलचं जे ट्रान्झिशन झालं फ्रॉम वन व्हायब्रेशनल एनर्जी लेवल टू अनदर, ते कसं झालं पाहिजे, 0 to 1 झालं पाहिजे किंवा 1 to 2 झालं पाहिजे. एकाच स्टेप बाय स्टेप झालं पाहिजे. असं नाही की एकदम v इक्वल टू 0 टू v इक्वल टू 3 मध्ये जाईल, असं नाही. तो काय 0 to 1 मध्ये जाऊ शकतो किंवा 1 to 2 मध्ये जाईल किंवा 2 to 3 मध्ये जाईल किंवा 3 to 4 मध्ये जाईल किंवा 4 to 5 मध्ये जाईल.
किंवा 5 to 4 मध्ये जाईल, 4 to 3 मध्ये जाईल, किंवा 3 to 2 मध्ये जाईल, किंवा 2 to 1 मध्ये जाईल, किंवा 1 to 0 मध्ये जाईल. ओके, म्हणजेच स्टेप बाय स्टेप त्याचं ट्रान्झिशन होईल. म्हणजे एका एनर्जी लेवल पासून एकदम तिसऱ्या एनर्जी लेवल मध्ये जाणार नाही तो. ओके, किंवा व्ही इक्वल टू 0 पासून व्ही इक्वल टू 2 मध्ये जाणार नाही. तर त्याला कुठे जावं लागेल? व्ही इक्वल टू 1 मध्ये जावं लागेल पहिले. नंतर व्ही इक्वल टू 1 पासून व्ही इक्वल टू 2 मध्ये जावं लागेल. या पद्धतीने त्याचं ट्रान्झिशन होईल आणि तेच ट्रान्झिशन याचं अलाउड राहील. सो दिस इज द सिलेक्शन रूल. ओके, therefore the change in vibrational quantum number it should be unity. आता 0 to 1 जर झालं त्याचं ट्रान्झिशन, त्याचं चेंज किती झालं? +1 झालं. 1 to 0 झालं समजा ट्रान्झिशन. ठीक आहे, 1 to 0 ट्रान्झिशन जर होत असेल या पद्धतीने, इमिशन रेडिएशनचं इमिशन होऊन समजा 2 to 1 झालं ट्रान्झिशन, तर किती झालं? डेल्टा व्ही इज इक्वल टू -1 झाला. ओके, 1 to 2 जर ट्रान्झिशन झालं तर डेल्टा व्ही इज इक्वल टू काय झाला? +1. ठीक आहे, चेंज इन व्हायब्रेशन क्वांटम नंबर इट शुड बी आयदर -1 or +1. आता डेल्टा व्ही इज इक्वल टू +-1 इट रिप्रेझेंट्स द ऍब्सॉर्प्शन ऑफ रेडिएशन, व्हाईल +1. डेल्टा व्ही इज इक्वल टू +1 जर असेल तर काय झालं? यांनी रेडिएशन ऍब्सॉर्ब केले आणि तो एक्साइट झाला वरच्या एनर्जी लेवलमध्ये. आणि डेल्टा व्ही इज इक्वल टू -1 म्हणजे काय? इमिट केलं त्यांनी रेडिएशन आणि तो खालच्या एनर्जी लेवलमध्ये गेला. ठीक आहे, इमिशन ऑफ रेडिएशन साठी डेल्टा व्ही इज इक्वल टू -1, ऍब्सॉर्प्शन ऑफ रेडिएशन साठी डेल्टा व्ही इज इक्वल टू +1. ओके, आणि बाकीचे जे ट्रान्झिशन आहे म्हणजे व्ही इक्वल टू 0 टू व्ही इक्वल टू 3 म्हणा, एकदम व्ही इक्वल टू 1 टू व्ही इक्वल टू 3 म्हणा, हे ट्रान्झिशन, these transitions are not allowed किंवा these transitions are forbidden transition. ओके, म्हणजे सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर साठी कोणती कंडिशन आहे? सिलेक्शन रूल कोणते आहे? एक, तर त्याचा डायपोल मोमेंट चेंज झाला पाहिजे ऑन व्हायब्रेशन, त्याचा डायपोल मोमेंट चेंज झाला पाहिजे. आणि दुसरं, ट्रान्झिशन या पद्धतीने झालं पाहिजे जेणेकरून चेंज इन व्हायब्रेशनल क्वांटम नंबर इट शुड बी +1, आयदर +1 or -1. ठीक आहे, या दोन कंडिशन्स आहेत टू गेट अ व्हायब्रेशनल स्पेक्ट्रम. आपल्याला प्युअर व्हायब्रेशनल स्पेक्ट्रम मिळण्यासाठी या दोन कंडिशन आहेत. There should be a change in dipole moment on vibration, and second condition कोणती आहे? Delta V it should be plus or minus. Okay, so according to selection rule the vibrational transitions are allowed only between adjacent energy level. म्हणजे adjacent energy level मध्येच ट्रान्झिशन होईल, त्याच्या वरच्या किंवा समोरच्या एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होणार नाही. आणि दोन्ही मधला एनर्जी गॅप किती आहे? 2 एनर्जी लेवल्स आर सेपरेटेड बाय एनर्जी HC ओमेगा ई. आपण मगाशी सांगितलं की दोन एनर्जी लेवल जे आहे व्हायब्रेशनल एनर्जी लेवल 2 याच्यामधला जो एनर्जी गॅप असतो तो काय आहे? HC ओमेगा ई. हे कशासाठी आहे? सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर साठी. ठीक आहे, सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर साठी दोन एनर्जी लेवल मधला जो एनर्जी गॅप आहे किंवा सेपरेशन आहे एनर्जीचं ते असतं HC ओमेगा ई. नाव व्हॉट इज डेल्टा ई? डेल्टा इज इक्वल टू HC ओमेगा बार. मगाशी पाहिलं आपण की कारण C इज इक्वल टू कारण H इंटू C अपॉन लॅम्बडा येते. लॅम्बडा म्हणजे ओमेगा, लॅम्बडा म्हणजे आपण ओमेगा ई लिहिलं होतं, 1/λ म्हणजे ओमेगा ई लिहिलं होतं आपण. ठीक आहे, तर या पद्धतीने हे ते आपल्याला वेव्ह नंबर इज इक्वल टू दॅट इज न्यू बार इज इक्वल टू ओमेगा ई. हेन्स we will get only one line in vibrational spectrum of simple harmonic oscillator as shown in this figure. एकच लाईन मिळते आपल्याला कारण न्यू बार इज इक्वल टू ओमेगा ई आला म्हणून. द फ्रिक्वेन्सी इन वेव्ह नंबर ऑफ द लाईन इट करस्पॉन्ड्स टू द फंडामेंटल व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी ऑफ ऑसिलेशन दॅट इज ओमेगा ई. ऍट रूम टेम्परेचर, रूम टेम्परेचरला काय होतं? मोस्ट ऑफ द मॉलिक्यूल जे आहे ते ग्राउंड स्टेटला असतात. ग्राउंड स्टेटला म्हणजे कोणत्या? व्हायब्रेशनल एनर्जी ग्राउंड स्टेटची किती असते? V इज इक्वल टू 0. सॉरी, व्हायब्रेशनल एनर्जी म्हणतो. व्हायब्रेशनल एनर्जी लेवल जे आहे दॅट इज व्हायब्रेशनल क्वांटम नंबर V इज इक्वल टू 0 फॉर ग्राउंड स्टेट. ओके, तर रूम टेम्परेचरला जास्तीत जास्त मॉलिक्यूल हे कमी एनर्जी लेवल मध्ये असतात. कोणत्या एनर्जी लेवल मध्ये असतात ते? V इज इक्वल टू 0 या एनर्जी असतात ते. तर मॅक्सिमम मॉलिक्यूलचं जे पॉप्युलेशन आहे, पॉप्युलेशन नंबर ऑफ मॉलिक्यूल्स इन अ पर्टिक्युलर स्टेट, त्याला आपण पॉप्युलेशन म्हणतो. तर हे कुठे असतं? V इज इक्वल टू 0 ला. मग मॅक्सिमम ट्रान्झिशनचे पॉसिबिलिटी कोणत्या आहे? V इज इक्वल टू 0 टू V इज इक्वल टू 1. हे ट्रान्झिशन जास्तीत जास्त प्रमाणात होईल. का बरं?
कारण रूम टेम्परेचरला जास्तीत जास्त मोस्ट ऑफ द मॉलिक्युल्स दे आर प्रेझेंट इन अ ग्राउंड स्टेट वेअर V इज इक्वल टू 0. Therefore V is equal to 0 to V is equal to 1. This transition जो आहे ते ट्रान्झिशन जास्त प्रमाणात होईल. And therefore this transition is of interest. Is of our interest. That is from V is equal to 0 to V is equal to 1. हे जे ट्रान्झिशन आहे या ट्रान्झिशनला म्हणतो आपण फंडामेंटल ट्रान्झिशन. ठीक आहे. फंडामेंटल ट्रान्झिशन कोणतं? ज्या ट्रान्झिशन मध्ये जे ट्रान्झिशन V इक्वल टू 0 ह्या व्हायब्रेशनल एनर्जी पासून V इक्वल टू 1 या एनर्जी लेवल पर्यंत होतं त्या ट्रान्झिशनला आपण म्हणतो फंडामेंटल ट्रान्झिशन. ओके. अँड द फ्रिक्वेन्सी corresponding to this transition it is called as fundamental vibrational frequency. Okay. The frequency corresponding to this transition is called as fundamental vibrational frequency. कोणता आहे फंडामेंटल ट्रान्झिशन? जे ट्रान्झिशन V is equal to 0 to V is equal to 1 या एनर्जी लेवल मध्ये होतं त्याला आपण म्हणतो फंडामेंटल ट्रान्झिशन. And the frequency corresponding to this transition is called as fundamental vibrational frequency. Okay. तर ही जे फ्रिक्वेन्सी इथे दिसून राहिलं ट्रान्झिशन V is equal to 0 to V is equal to 1, this transition it is called as fundamental transition. Okay. Now next, vibrational energy level in case of anharmonic oscillator. Anharmonic oscillator मी तुम्हाला सांगितलं होतं की हार्मोनिक ऑसिलेटर मध्ये काय, हार्मोनिक ऑसिलेटर मध्ये पिरियडिक ऑसिलेशन होतं. ठीक आहे. आणि अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये काय, अनहार्मोनिक ऑसिलेटर म्हणजे कोणता? अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये पिरियडिक ऑसिलेशन होत नाही. जेव्हा तो बॉन्ड, एखादा बॉन्ड आहे, समजा एखादा स्प्रिंग आहे असं इमॅजिन करा तुम्ही, त्या स्प्रिंगला आपण ताणू, कंटिन्युअसली ताणू, अजून इक्विलिब्रियम पोझिशनवर आणू, ताणू, अजून इक्विलिब्रियम पोझिशनवर आणू, त्याच पिरियडला, म्हणजे एका सेकंदात येत असेल तर एका सेकंदात. पिरियडिक हे जे व्हायब्रेशन आहे त्या व्हायब्रेशनला म्हणतो आपण सिंपल हार्मोनिक ऑसिलेशन. बट समजा आता तो ताणला आपण, तो स्प्रिंग समजा इलॉंगेट केला किंवा तो स्प्रिंग आपण स्ट्रेच केला, तर एक कंडिशन अशी येईल की तो बॉन्डच ब्रेक होऊन जाईल, है ना. त्या स्प्रिंगला ताणला तो स्प्रिंग तुटून जाईल. एवढ्या लांब ताणला आपण तर तो स्प्रिंग तुटून जाईल. अशी जेव्हा कंडिशन येते तेव्हा त्याला म्हणतो आपण अनहार्मोनिक ऑसिलेशन. ओके. सो इन रियल मॉलिक्युल्स देर इज अ अनहार्मोनिक ऑसिलेशन. रियल मॉलिक्यूल, डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये समजा 2 ऍटम आपण घेतले, त्याला व्हायब्रेट केलं, एका पर्टिक्युलर एनर्जी पर्यंत त्याला व्हायब्रेट केलं, ठीक आहे. पण अजून त्याच्यापेक्षा जास्त जर आपण त्याला ताणण्याचा प्रयत्न केला किंवा स्ट्रेच करण्याचा प्रयत्न केला तर दॅट बॉन्ड विल गेट रप्चर किंवा ब्रेक. ओके. सो दिस कंडिशन or such type of oscillation is called as anharmonic oscillation. Okay. So in case of real molecules, if the bonded atoms are stretched to a larger separation, समजा बॉन्डेड ऍटम जे आहे ते लार्जर सेपरेशनने आपण स्ट्रेच केले, ताणले त्याला, तर काय होईल, रिस्टोरिंग फोर्स कमी होऊन जाईल and thus the molecules will break or dissociate. Such molecule is called as anharmonic oscillator. ओके. तशा मॉलिक्यूलला कोणता मॉलिक्यूल म्हणायचा आपण? अनहार्मोनिक ऑसिलेटर, की जो ताणल्यानंतर बॉन्ड ब्रेक होईल त्याला आपण अनहार्मोनिक ऑसिलेटर असं म्हणू. नाउ PM मोर्स हा सायंटिस्ट आहे. इट स्टडीड द इफेक्ट ऑफ स्ट्रेचिंग ऑन व्हायब्रेशनल एनर्जी ऑफ अ मॉलिक्यूल. ही पुट फॉरवर्ड एन इक्वेशन called as Morse equation. It is given by E is equal to dE into 1 minus E raised to power A into R minus RE the whole bracket square. So this equation it was given by Morse. Morse scientist नी अनहार्मोनिक ऑसिलेटर साठी किंवा रियल मॉलिक्यूल साठी इक्वेशन दिलाय. या इक्वेशन मध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की व्हेन R इज इक्वल टू RE, R ची व्हॅल्यू जेव्हा RE एवढी होईल, ओके, म्हणजे RE आणि R जेव्हा सारखे होईल तेव्हा दिस टर्म बिकम 0. दॅट मीन्स E रेस्ट टू पॉवर 0, E रेस्ट टू पॉवर 0 इज इक्वल टू 1 आपल्याला माहिती आहे, आणि 1 मायनस 1 होऊन जाईल 0, आणि म्हणजे एनर्जी होऊन जाईल इथे 0. ठीक आहे. सो या पद्धतीचं हे इक्वेशन आहे. या इक्वेशनला म्हणतो आपण मोर्स इक्वेशन. ओके. या इक्वेशनला म्हणतो आपण मोर्स इक्वेशन. तर याची व्हॅल्यू जितकी लांब, जितकी जास्त राहील, म्हणजे याची व्हॅल्यू जितकी जास्त येईल, ई रेस्ट टू पॉवर ए इंटू
आर मायनस आर ई. तर ए इंटू आर मायनस आर ई ची व्हॅल्यू जितकी जास्त राहील तेवढं हे येईल ई इन्फिनिटी. ई इन्फिनिटी याचा अर्थ ई रेस्ट टू पॉवर इन्फिनिटी याचा अर्थ 0 आहे ना. देअरफॉर 1 मायनस 0 इज 1 आणि ई बिकम्स ई डीई. देअरफॉर डीई काय आहे इथे? डिसोसिएशन एनर्जी ऑफ ए मॉलिक्यूल. मॉलिक्यूलची डिसोसिएशन एनर्जी. त्या स्टेजला मॉलिक्यूल डिसोसिएट होईल किंवा ब्रेक होईल तो molecule. आता याच्यामधला आर काय आहे? आर आहे इंटरन्यूक्लियर डिस्टन्स ऍट एनी पोझिशन. ओके. दोन ऍटम, जो मॉलिक्यूल आहे जो दोन ऍटमनी बनलेला आहे त्या दोन ऍटम मधला डिस्टन्स जे आहे त्याला इंटरन्यूक्लियर डिस्टन्स म्हटलेला आहे. R0 काय आहे? आर ई काय आहे? आर ई इट इज द इक्विलिब्रियम डिस्टन्स. एक इक्विलिब्रियम डिस्टन्स जे आहे त्याच्यामध्ये जो बॉन्ड लेंथ म्हणा त्याला, त्या बॉन्ड लेंथला आपण आर ई असं म्हणतो. तर आर काय आहे? ताणल्यानंतरचं डिस्टन्स. ताणात त्याला आपण स्ट्रेच केलं त्याचं दोन ऍटम मधलं जे डिस्टन्स आहे ते आर झालं. ठीक आहे. तर हे आर जेव्हा खूप लार्ज राहील, ठीक आहे, सो धिस टर्म इट बिकम्स व्हेरी लार्ज and it is approximately equal to infinity. Therefore, e raised to power infinity it is a 0 and that bond will be म्हणजे त्या केसमध्ये काय राहील? E is equal to dE राहील. dE is nothing but a dissociation energy of a molecule. जी काय एनर्जी राहील ती एनर्जी डिसोसिएशन राहील कारण त्या स्टेजला तो मॉलिक्यूल ब्रेक होईल. सो दिस इज अबाउट द मोर्स इक्वेशन. तर मोर्स जे इक्वेशन आहे, सो या इक्वेशनला आपण मोर्स इक्वेशन म्हणतो. दॅट इज ई इज इक्वल टू डीई इंटू 1 मायनस ई रेस्ट टू पॉवर ए इंटू आर मायनस आर ई होल ब्रॅकेटचा स्क्वेअर. ओके. नाव आता अनहार्मोनिक ऑसिलेटरसाठी श्रॉडिंजरनी आपल्याला पुन्हा एक वेव्ह इक्वेशन दिलेलं आहे. श्रॉडिंजरनी एक वेव्ह इक्वेशन सॉल्व्ह केलं त्याच्यासाठी अनहार्मोनिक ऑसिलेटरसाठी. जसं हार्मोनिक ऑसिलेटरसाठी श्रॉडिंजरनी सॉल्व्ह केलं म्हणजे क्वांटम मेकॅनिक्स बेस्ड आहे ना. तर जसं सिंपल हार्मोनिक ऑसिलेटरसाठी इक्वेशन काढलं आपण की व्ही प्लस हाफ इंटू एच न्यू, हे जे इक्वेशन काढलं होतं आपण सिंपल हार्मोनिक ऑसिलेटरसाठी, ते कुठून आलं होतं ते इक्वेशन? क्वांटम मेकॅनिक्स. क्वांटम मेकॅनिक्स म्हणजे कोणी श्रॉडिंजर वेव्ह इक्वेशन सॉल्व्ह केलं आपण त्यासाठी आणि आपल्याला ते इक्वेशन मिळालं होतं. तसंच जेव्हा श्रॉडिंजर वेव्ह इक्वेशन अनहार्मोनिक ऑसिलेटरसाठी सॉल्व्ह केलं गेलं अकॉर्डिंग टू क्वांटम मेकॅनिक्स, वी गेट दिस टाइप ऑफ इक्वेशन फॉर अनहार्मोनिक ऑसिलेटर. that is EV is equal to V plus half into HC omega E. हे कशासाठी आहे? आपल्याला माहिती आहे की दिस इज द एनर्जी एवढं जे आहे दिस इज द एनर्जी फॉर हार्मोनिक ऑसिलेटर है ना. हार्मोनिक ऑसिलेटर साठी एवढी एनर्जी आपल्याला मिळाली होती अकॉर्डिंग टू क्वांटम मेकॅनिक्स. एवढं जे इक्वेशन आहे ते हार्मोनिक ऑसिलेटर. पण अनहार्मोनिक साठी ही टर्म एक्स्ट्रा ऍड झाली आहे. व्ही प्लस हाफ इंटू हाफ याचा स्क्वेअर होल ब्रॅकेटचा स्क्वेअर इंटू एच सी omega e into xe. So there this xe is called as anharmonicity constant. xe ला काय म्हणतो आपण? अनहार्मोनिसिटी कॉन्स्टंट. ओके. xe is called anharmonicity constant. So this is the equation for anharmonic oscillator. हे जे इक्वेशन आहे कशासाठी आहे? अनहार्मोनिक ऑसिलेटर साठी इक्वेशन आहे. So this equation is for anharmonic. हार्मोनिक ऑसिलेटर साठी फक्त एवढं इक्वेशन होतं V प्लस हाफ इंटू एच सी ओमेगा ई. बट फॉर अनहार्मोनिक ऑसिलेटर दिस इक्वेशन वॉज गिवन बाय क्वांटम मेकॅनिक्स. क्वांटम मेकॅनिक्सने हे इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला. याच्यामधला XE जो आहे इट इज कॉल्ड एज अनहार्मोनिसिटी कॉन्स्टंट. वेअर XE इज कॉल्ड एज अनहार्मोनिसिटी कॉन्स्टंट. आता या इक्वेशन मधून तुम्हाला असं लक्षात येईल की समजा एवढंच इक्वेशनचा जर विचार केला आपण एवढ्या हार्मोनिक ऑसिलेटर, तर आपल्याला माहित आहे की इक्वली स्पेस एनर्जी लेवल मिळत आहे. ठीक आहे. आपल्याला इक्वली स्पेस एनर्जी लेवल्स मिळत आहे हे हार्मोनिक ऑसिलेटरसाठी. पण अनहार्मोनिक ऑसिलेटरसाठी मायनस दिस टर्म आहे, मायनस इंटू दिस टर्म दिलेली आहे आपल्याला. ठीक आहे. याच्यावरून काय लक्षात येतं आपल्याला की जशी जशी व्ही ची व्हॅल्यू वाढत जाईल ऍज द व्हॅल्यू ऑफ व्ही गोज ऑन इन्क्रीजिंग, म्हणजे 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जशी जशी व्ही ची व्हॅल्यू वाढत जाईल तशी तशी ही टर्म जी आहे ही वाढत जाईल. याचा स्क्वेअर आहे म्हणून. ठीक आहे. या टर्मची व्हॅल्यू वाढत जाईल. याचाच अर्थ हा जो डिफरन्स आहे म्हणजे ईव्ही म्हणजे सेपरेशन दोन एनर्जी मधलं जे आहे ते काय होत जाईल? कमी कमी होत जाईल कारण हे मायनस मध्ये दिलेलं आहे ना.
मायनस इंटू दिस टर्म आहे. सो ऍज द व्हॅल्यू ऑफ व्ही गोज ऑन इन्क्रीजिंग, जशी जशी व्ही ची व्हॅल्यू वाढत जाईल, द सेपरेशन बिटवीन टू व्हायब्रेशनल एनर्जी लेवल गोज ऑन डिक्रीजिंग इन केस ऑफ अनहार्मोनिक ऑसिलेटर. अनहार्मोनिक ऑसिलेटर्स मध्ये जशी जशी व्ही ची व्हॅल्यू, जसा व्हायब्रेशनल क्वांटम नंबर वाढत जाईल, व्ही ची व्हॅल्यू म्हणजे व्हायब्रेशनल क्वांटम नंबर जसं जसं वाढत जाईल तसं तसं एनर्जी सेपरेशन जे आहे ते कमी कमी होत जाईल. बरोबर आहे, कारण का याची व्हॅल्यू वाढत जाईल, याची व्हॅल्यू वाढत जाईल म्हणजे याची व्हॅल्यू कमी होत जाईल. ठीक आहे, सेपरेशन कमी झालं तर it can be seen that the separation of each two energy level is less by the factor of this. हा फॅक्टर कमी आहे, and hence these energy level are not equally spaced. म्हणजे अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये एनर्जी लेवल इक्वली स्पेस राहील का? नाही राहणार, कारण जसं जसं आपण वरती जात जाऊ म्हणजे व्हायब्रेशनल क्वांटम नंबरची व्हॅल्यू जशी जशी वाढत जाईल तसं तसा त्याचा एनर्जी गॅप काय होत जाईल? कमी कमी होत जाईल. का बरं कमी होत जाईल? कारण ही जी क्वांटिटी आहे ही क्वांटिटी वाढत जाईल म्हणून. ठीक आहे, म्हणून सो आणि शेवटी शेवटी काय होऊन जाईल? खूप कमी होत जाईल, खूप कमी होत जाईल आणि शेवटी कंटिन्युअस होत जाईल. ठीक आहे, शेवटी कंटिन्युअस म्हणजे सारखीच एनर्जीची आपल्याला व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मिळते. कशामध्ये? अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये. सो इन केस ऑफ अनहार्मोनिक ऑसिलेटर द सिलेक्शन रूल, बाकीचं ते कंडिशन कंपल्सरी आहेत की डायपोल मुवमेंट चेंज झाला पाहिजे, तर सिलेक्शन रूल मध्ये एक चेंज होईल. त्याच्यामध्ये सिलेक्शन रूल मध्ये एक चेंज होईल. तो कोणता? डेल्टा व्ही जो आहे इट मे बी प्लस मायनस 1, इट मे बी प्लस मायनस 2, इट मे बी प्लस मायनस 3. म्हणजे अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये जे ट्रान्झिशन आहे ते 0 पासून तर एकदम डायरेक्ट 3 पर्यंत होऊ शकेल. 0 व्ही इज इक्वल टू 0 टू व्ही इज इक्वल टू 2 पण ट्रान्झिशन होऊ शकेल. व्ही इज इक्वल टू 2 टू व्ही इज इक्वल टू 5 पण ट्रान्झिशन होऊ शकते. ठीक आहे, अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये. हार्मोनिक मध्ये असं होत नाही. Vibrational quantum number it must change by plus minus 1 only in case of harmonic oscillator. But in case of anharmonic oscillator, the vibrational quantum number may change by plus minus 1, plus minus 2, plus minus 3, etc. Okay, so various vibrational transitions are possible from V is equal to 0 to 1, 0 to 2, 0 to 3 या पद्धतीचे कोणत्याही प्रकारचे ट्रान्झिशन अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये होऊ शकतं, कारण त्या एनर्जी गॅप जो आहे त्यांचा कमी कमी होत जातो म्हणून. ओके, सो या केसमध्ये जे ट्रान्झिशन आहे त्याच्यामधलं मोस्ट इंटेन्स ट्रान्झिशन कोणतं राहील? 0 टू 1, कारण 0 एनर्जी लेवल मध्ये जास्तीत जास्त नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतात. व्ही इज इक्वल टू 0 जे असते त्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल जास्त असतात, त्याच्यामुळे मोर इंटेन्स बँड आपल्याला व्ही इक्वल टू 0 टू व्ही इक्वल टू 1 या ट्रान्झिशन मध्ये मिळेल. ओके, तर या बँडला आपण काय म्हणतो? फंडामेंटल व्हायब्रेशनल बँड. व्ही इज इक्वल टू 0 टू व्ही इज इक्वल टू 1 याला आपण फंडामेंटल व्हायब्रेशनल बँड म्हणतो. ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरचा जो बॉन्ड आहे ऍब्सॉर्प्शन, एक जो बॉन्ड आहे त्याच्यानंतरचा जो बॉन्ड आहे दॅट इज व्ही इक्वल टू 0 टू व्ही इज इक्वल टू 2, याच्यामध्ये वीक इंटेन्सिटीचा बँड आपल्याला मिळतो आणि या ट्रान्झिशनला म्हणतो आपण फर्स्ट ओव्हरडोस. ओके, व्ही इक्वल टू 0 टू व्ही इज इक्वल टू 2 जे ट्रान्झिशन आहे त्याला आपण म्हणतो फर्स्ट ओव्हरडोस. नंतर व्ही इज इक्वल टू 0 टू व्ही इज इक्वल टू 3 हे जे ट्रान्झिशन आहे 3 हे जे ट्रान्झिशन आहे याला आपण म्हणतो सेकंड ओव्हरडोस. या पद्धतीने आपण फर्स्ट ओव्हरडोस, सेकंड ओव्हरडोस, या थर्ड ओव्हरडोस या पद्धतीने आपण म्हणतो. हे जे आहे आपल्याला मिळून राहिला हा ग्राफ, हा कशासाठीचा आहे? हा अनहार्मोनिक ऑसिलेटरसाठी. हा हार्मोनिक ऑसिलेटरचा आहे, डॉट डॉट लाईननी दाखवलेला आहे तो हार्मोनिक ऑसिलेटरचा आहे, आणि थिक लाईननी जो दाखवलेला आहे हा अनहार्मोनिक ऑसिलेटरचा आहे. त्याच्यामध्ये पहा जसं जसं बी ची व्हॅल्यू वाढत जाते तसं तसं एनर्जी सेपरेशन जो आहे ते कमी कमी होत जाते आणि शेवटी कॉन्टिन्युम दाखवलेला म्हणजे कंटिन्युअस ते हे होते. आणि जर आपण एनर्जी वाढली म्हणजे व्हायब्रेशन जोराने जास्त हायर एनर्जीचं व्हायब्रेशन केलं तर शेवटी बॉन्ड काय होतो? डिसोसिएट होतो. डिसोसिएट झाला म्हणून या पद्धतीने आपण हा कर्व दाखवलेला आहे. तर याला म्हणतो आपण डिसोसिएशन एनर्जी. या पद्धती इथे या स्टेजला बॉन्ड काय होत जाईल? ब्रेक होऊन जाईल. हा कर्व मिळाला आपल्याला पहिले. अजून जास्त व्हायब्रेशन केलं जास्त एनर्जीनी तर बॉन्ड काय होईल? डिसोसिएट होईल, म्हणून आपण या पद्धतीने दाखवलेला आहे. ठीक आहे, एनर्जीचा गॅप विषयी, एनर्जीचा गॅप पहिले जास्त होता, नंतर जसं जशी व्ही ची व्हॅल्यू वाढत गेली तस तसा एनर्जी गॅप काय झाला? कमी कमी होत गेलेला आहे. ठीक आहे, तर हे जे ट्रान्झिशन आहे 0 टू 1 याला आपण फंडामेंटल बँड म्हणतो. 0 टू 2 जे ट्रान्झिशन आहे याला आपण फर्स्ट ओव्हरडोस म्हणतो. 0 टू 3 जे ट्रान्झिशन आहे याला आपण सेकंड ओव्हरडोस म्हणतो. ओके, सो दिस इज अबाउट द
अनहार्मोनिक ऑसिलेटर. ठीक आहे, हे झालं हार्मोनिक ऑसिलेटर पहिले पाहिलं आपण, आणि आता आपण अनहार्मोनिक ऑसिलेटर पाहिलं. म्हणजे व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन हार्मोनिक आणि अनहार्मोनिक ऑसिलेटर? हार्मोनिक आणि अनहार्मोनिक ऑसिलेटर मध्ये एक डिफरन्स आहे की अनहार्मोनिक ऑसिलेशन मध्ये एक अशी स्टेज येते की ज्यामध्ये बॉन्ड ब्रेक होऊन जातो, आणि दुसरं आहे की जसं जसं आपण व्ही ची व्हॅल्यू वाढत नेऊ, जशी जशी व्ही ची व्हॅल्यू म्हणजे व्हायब्रेशनल क्वांटम नंबरची व्हॅल्यू जशी जशी आपण वाढवू, तसं तसा सेपरेशन बिटवीन द टू एनर्जी लेवल बिकम्स लेस. ओके, सेपरेशन जे आहे दोन एनर्जी लेवल मधलं ते काय होत असतं, कमी होत असतं. तर दिस वॉज अबाउट द अनहार्मोनिक ऑसिलेटर. या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या हार्मोनिक आणि अनहार्मोनिक मध्ये. तर टाइम संपलेला आहे. ओके, हॅलो, आवाज येत आहे का? हॅलो. यस सर. टाइम संपला आहे, त्यामुळे आपण समोर घेऊ आता लेक्चर दुसरं उद्या. एवढं समजलं का? हॅलो हॅलो हॅलो. नाउ यू कॅन लीव द मीटिंग. बंद नाही होऊन राहिली इथून.